नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी घोसाळ्याची भाजी बनवणार आहे। तर ही घोसाळे सध्या घोसाळे बाजारात खूप छान आणि कोवळी अशी सध्या मिळत आहेत। त्याच्यामुळे मी इथे पाव किलो ही घोसाळी आणलेली आहेत आणि ती आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आठवड्यातून निदान एकदा तरी ही भाजी सुक्की करा, थोडीशी पातळ करा, पण आहारात घोसाळ्याच्या भाजीचा हा समावेश नक्की करा। आता सुरुवातीला हे आपल्या आवडीनुसार कापून घेऊ शकता। पुढचा आणि मागचा भाग हा कट करून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि त्याच्या फोडी आता करून घ्यायच्या आहेत। भाजी जर थोडीशी जास्त करायची असेल तर थोडीशी तुम्ही मुगाची डाळ पण यामध्ये टाकू शकता। तर ही भाजी मी 4 जणांसाठी बनवणार आहे। तर आता हे सर्व असे कट करून घ्यायचं आहे। या प्रकारे बारीक फोडी याच्या करायच्या आहेत। घोसाळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही। ही भाजी तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता। तव्यावर केलेली जी भाजी असते त्याची टेस्ट पण खूप छान येते आणि लहान मुलांना नुसतं मीठ टाकून परतून दिली तरी पण चालू शकतं। हे पहा, या प्रकारे सर्व घोसाळी ही चिरून घ्यायची आहेत। आता या भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे। तर थोडेसे मी इथं लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आहे। आता हे सर्व बारीक म्हणजे थोडंसं कणीदार असं याचं वाटण करायचं आहे। पाणी यामध्ये टाकायचं नाही आहे। हे पहा, या प्रकारे हे वाटण मी केलेलं आहे। घोसाळ्याच्या भाजीला तेल फार कमी लागतं। इथे मी 2 पळ्या तेल हे टाकलेलं आहे। आता हे तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आहे, त्यानंतर जिरे, थोडीशी हळद। हळदीनंतर आता हे कापलेले घोसाळे यामध्ये टाकायचे। आवडीनुसार लाल तिखट घालायचे, थोडासा काळा मसाला घरी बनवलेला। आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे। हे तेलामध्ये जर टाकलं असतं तर मसाले हे त्यामध्ये जळतात, त्याच्यामुळे मी हे वरून टाकलेलं आहे। आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। यानंतर मीठ घालायचं आहे। मीठ थोडं बेतानेच घालायचं आहे, कारण घोसाळ्याला जास्त मीठ जमत नाही। म्हणजे थोडं जरी घातलं तरी लगेच असं खारट झाल्यासारखं वाटतं। त्याच्यामुळे मिठाचा वापर हा घोसाळ्याच्या भाजीला थोडासा कमीच करायचा असतो। आता हे पहा, एकदम व्यवस्थित असं परतून झालेलं आहे आणि त्यानंतर हा जो कूट केलेला आहे हा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं परत एकदा परतवून घ्यायचं आहे। आता यावर एक ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावर थोडंसं मी पाणी घालणार आहे, 1 कप एवढंच पाणी घातलेलं आहे। आता या पाण्यामुळे खाली चांगली भाजीला वाफ येते, त्याच्यामुळे ते वाफेवरच छान असे घोसाळे शिजू द्यायचे आहेत। हे पहा, या वरती जी ताटली ठेवली होती त्यातलं पाणी एकदम गरम झालेलं आहे। आता हे पकडीने बाजूला करायचं आहे ताट आणि हे तुम्ही पाहू शकता की याला असं स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे आणि यामध्येच ही भाजी आता शिजून तयार झालेली आहे। अगदी 5च मिनिट याला लागतात। खूप छान भाजी होते ही आणि सगळ्यांना, मेन म्हणजे सगळ्यांना आवडते आणि तुम्हीही नक्की करून पहा। आता थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि हे सर्व हलवून द्यायचं आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे। तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी ही भाजी होते, पण मिठाचा वापर थोडासा कमी करा, नाहीतर मग खारट होऊ शकते। हे पहा, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका आणि घोसाळ्याची भाजी नक्की एकदा ट्राय करा.